येऊ कशी तशी मी नांदायला 5 जानेवारीच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. पार्टीमधून घरी आल्यानंतर स्वीटू तिच्या आईला फोन लावते आणि जे काही झालं होतं ते सर्व सांगते व रडू लागते. तर नलू तिला समजवत असते, "हे बघ बाळा, ही माणसं तुझ्यासाठी नवीन नाहीत, ही आपलीच आहेत. तू सगळ्यांना ओळखतेस, पण हां, तुझ्यासाठी नाती मात्र नवीन आहेत. स्वीटू, हे बघ, आता तू त्या घरात गेलीस, आता ते तुझं घर आहे. तुला सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागेल. त्यात आपली पडती बाजू. तुझ्या आयुष्यात एवढं काही घडून गेलं, तरी पण ओम किंवा शकू कोणीही काहीच बोललं नाही. स्वीटू फक्त तिच्या आईचं बोलणं ऐकत असते. नंतर नलूमावशी बोलते, "तुला वेळप्रसंगी नमतं घ्यावं लागेल. हे बघ स्वीटू, तू सून आहेस त्यांची, त्या घरची. तुलाच सांभाळून घ्यावं लागणार." तर स्वीटू हूं म्हणून मान डोलावते. नलूमावशी बोलते, "हे बघ राजा, तू जास्त विचार नको करूस. सगळं काही ठीक होईल आणि तू आता दमली आहेस ना, म्हणून तुला असं वाटत असेल. तू जा, जाऊन झोप. ओम वाट बघत असेल तुझी. जा, आपण बोलू नंतर. आणि हे बघ, काही लागलं ना, तर आम्ही आहोत तुझ्यासाठी." दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात आणि शकूमावशी पेपर वाचायला घेते व पेपर पाहून मावशी तोंड पाडून ती पेपर मालविकाकडे देते. नंतर मालविका ही पेपर पाहून ती रॉकीकडे देते. तर स्वीटू शकूमावशीसाठी चहा घेऊन येते आणि रॉकी तो पेपर स्वीटूकडे देतो. स्वीटू पेपरमधील बातमी पाहते. त्या बातमीमध्ये स्वीटूचा स्विमिंग पूलमधील फोटो असतो आणि वरती लिहिलेलं असतं, "भेटा मिसेस अवनी ओम खानविलकरांना." ते पाहून स्वीटू मावशीकडे पाहते व सर्वजण शांतच असतात आणि स्वीटू मात्र घाबरलेली मावशीकडे पाहतच असते. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.